R.D.Mahajan सर ज्ञान संपदा YouTube चॅनलमध्ये पुन्हा आपल्या सगळ्यांचं एकदा हार्दिक स्वागत करत आहोत। मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी चा इंग्रजी या पुस्तकातील पेज नंबर 18 वर असलेला ग्रँडपा टेल्स अ स्टोरी आणि त्याच्याशी संबंधित असलेले इंटरप्शन्स, म्हणजे एखादा जेव्हा बोलतो त्याला मध्येच थांबवायचं असेल तर आपण त्याला काय विचारलं पाहिजे, काय म्हटलं पाहिजे, रिस्पेक्टिव्ह बोललं पाहिजे, हे आपण त्या लेसन मध्ये शिकलेलो आहोत। आणि त्या ठिकाणी ग्रँडपाने सांगितलेली जी स्टोरी आहे त्याच्यामधला काही भाग आपण शिकलेलो आहोत। आता चला मित्रांनो, ग्रँडपाने स्टोरी पूर्ण केलेली आहे। रीड ग्रँडपा स्टोरी अलाउड, पेज नंबर 20 वर आपण पाहूया ग्रँडपा स्टोरी, आजोबांची कथा। कथेचं नाव आहे टिट फॉर टॅट, जशास तसे। छान गोष्ट आहे, मजेशीर गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल। तुम्ही ती घरी मी शिकवल्यानंतर घरी वाचा, वाचन करत असतानाचा व्हिडिओ तयार करा आणि तो व्हिडिओ मला पाठवा। त्यानंतर पेज नंबर 21 वर आणि पेज नंबर 22 वर काही क्वेश्चन्स आहेत। ते क्वेश्चन्स मी तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करून दिलेले असतील। ते क्वेश्चन्स तुम्ही तुमच्या नोटबुकवर लिहा आणि नोटबुकच्या पेजचा फोटो काढून मला व्हॉट्सअपला पाठवा। ठीक आहे मित्रांनो, चला पेज नंबर 20। ग्रँडपा स्टोरी टिट फॉर टॅट। वन्स अपॉन अ टाइम अ camel and a jackal lived by a river near the water's edge। कोण्या एकेकाळी एक उंट, एक कोल्हा नदीच्या काठावर पाण्याच्या तीरावरच राहत असायचे। And on the other side of the river there was a village with fields and farm। नदीच्या दुसऱ्या बाजूला शेते आणि शेतमळे असलेलं एक छोटंसं खेडगाव त्या ठिकाणी होतं। The jackal was very clever। कोल्हा खूप हुशार होता। असतोच मित्रांनो, कोल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार असतो, लबाड असतो, कावेबाज असतो, तसाच तो या ठिकाणी पण आहे। He tried to play a trick on his friend the camel। तो आपल्या स्वतःचा मित्र म्हणजे कॅमल म्हणजे उंटासोबत एक ट्रिक, एक युक्ती खेळतो। Who was happily munching away his food। की जो उंट आनंदाने आपलं अन्न खाद्यपदार्थ चगळत बसलेला होता। The jackal began to tempt him to go to a sugarcane tree in the farmer's field। मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या शब्दांचे अर्थ पाहिलेले आहेत। मंचिंग अवे म्हणजे चगळणे, टू टेम्प्ट म्हणजे बोळ टाकणे किंवा मोहित करणे। त्याने उंटाला शेजारच्या त्या गावामध्ये असलेल्या एका शेतकऱ्याचा शेतामध्ये ऊसाची बाग होती, त्या ऊसाच्या बागेत जाण्यासाठी त्याने भुरळ घातली। ऍट फर्स्ट द कॅमल हेजिटेड। सुरुवातीला कॅमल हेजिटेड म्हणजे नकार दिला, घुटमळला। बट इन द एंड ही अग्रीड टू गो विथ द जॅकल टू रेड द शुगरकेन फील्ड। पण नंतर मात्र तो कोल्ह्यासोबत त्या ऊसाच्या मळ्यामध्ये जायला तयार झाला। चला तिसरा पॅराग्राफ पाहूया मित्रांनो। द जॅकल सॅट ऑन द कॅमल्स बॅक अँड द टू फ्रेंड्स क्रॉस्ड द रिव्हर। कोल्हा उंटाच्या पाठीवर बसला आणि दोघं मित्रांनी नदी पार केली। दे एट देअर फिल इन द शुगरकेन फील्ड। त्यांनी ऊसाच्या शेतामध्ये मनसोक्त, या ठिकाणी शब्द आहे फिल, देअर फिल म्हणजे काय, मनसोक्त, मनसोक्त ऊस खाल्ले। सडनली द जॅकल बिगॅन टू हाऊल। अचानकपणे हाऊल म्हणजे केकाटू लागणे। कोल्ह्याचं जे ओरडणं असतं त्याला केकाटणे असं म्हणतात, त्याला म्हणतात हाऊल। सडनली द जॅकल बिगॅन टू हाऊल। अचानकपणे जॅकल केकाटू लागला। सेड द कॅमल। कॅमलने त्याला चूप केलं। यू विल वेक द फार्मर।
तो म्हणाला, अरे तू शेतकऱ्याला जाग करशील. बट द जॅकल वेंट ऑन हॉलिंग. परंतु कोल्हा केकाटतच राहिला. शुअर इनफ द फार्मर अँड हिज हेल्पर्स केम रनिंग टू द फील्ड. आणि स्वाभाविकच शेतकऱ्यासोबतचे त्याचे नोकर ते सगळे पळत शेतामध्ये आले. द नॉटी जॅकल स्लिप्ड अवे. हा जो खोडसाळ कोल्हा होता, स्लिप्ड अवे निसटून पडून जाणे, तो निसटून पळाला. बट द पुअर कॅमल कुड नॉट डू सो. परंतु बिचाऱ्या उंटाला मात्र काही तसं करता येऊ शकलं नाही. द फार्मर बीट हिम अप अँड ड्रो हिम अवे. बीट हिम अप म्हणजे मार देणे, चोप देणे. त्या उंटाला शेतकऱ्याने चांगला चोप दिला. अँड ड्रो हिम अवे, हाकलून लावलं त्याला. चला पुढचा पॅराग्राफ पाहूया. द जॅकल वॉज वेटिंग फॉर द कॅमल ऍट द रिव्हर साइड. कोल्हा नदीच्या किनाऱ्यावर या उंटाची वाट पाहत होता. ही सेड सॉरी ब्रदर. तो म्हणाला, बंधू मला माफ कर. बट आय एम इन द हॅबिट ऑफ सिंगिंग आफ्टर अ गुड डिनर. पण काय करू, रात्रीचं चांगलं जेवण झालं की मला अशा प्रकारे गाणं म्हणण्याचीच सवय पडून गेलेली आहे. आय होप यू डिडंट माइंड इट मच. मला आशा आहे, होप म्हणजे आशा असणे. मला आशा आहे की डिडंट माइंड इट मच. माइंड म्हणजे मनाला लावणे. मला आशा आहे की तू हे जास्त मनाला लावलं नसेल. द कॅमल डिडंट से एनिथिंग. उंट काहीच बोलला नाही. ही लेट द जॅकल सीट ऑन हिज बॅक. त्याने कोल्ह्याला आपल्या पाठीवर बसू दिले. अँड एंटर्ड द रिव्हर. आणि नदीमध्ये प्रवेश केला. नियर द मिडल ऑफ द रिव्हर द वॉटर वॉज व्हेरी डीप. नदीच्या मध्यभागी, मिडल ऑफ द रिव्हर म्हणजे मध्यभागी, नदीच्या मध्यभागी गेला की ज्या ठिकाणी पाणी खूप खोल होतं. डीप, व्हेरी डीप म्हणजे खोल असणे. देअर द कॅमल बिगॅन टू टेक अ डीप इन द रिव्हर. आणि त्या ठिकाणी उंट काय करू लागला, डीप बुडी घेऊ लागला, पाण्यामध्ये बुडायला लागला. द जॅकल वॉज फ्रायटन. कोल्हा घाबरला. व्हॉट आर यू डुईंग यू सिली फेलो. अरे मूर्ख मित्रा, तू हे काय करत आहेस. आर यू ट्राइंग टू ड्रोन मी. ड्रोन बुडवणे. अरे तू मला बुडवण्याचा प्रयत्न करतो आहेस का. नो ब्रदर सेड द कॅमल. उंट म्हणाला, नाही भावा. इट्स जस्ट दॅट आय एम इन द हॅबिट ऑफ टेकिंग अ डीप इन द रिव्हर आफ्टर अ गुड मील. पहा, जशास तसे असं पाठाचं नाव आहे ना. मग तो कॅमल काय म्हणाला, अरे मला सुद्धा चांगलं जेवण झालं की नदीमध्ये खोल पाण्यामध्ये येऊन बुडी मारण्याची सवय पडलेली आहे. आय होप यू डोंट माइंड. मला आशा आहे की तुला वाईट वाटलं नसेल. द नॉटी जॅकल लर्न हिज लेसन. नॉटी म्हणजे खोडसाळ. खोडसाळ कोल्ह्याला त्याचा धडा समजून गेला. ही नेव्हर ट्रबल द कॅमल अगेन. आणि यानंतर त्याने उंटाला कधीच त्रास दिला नाही. लक्षात आलं मित्रांनो. छान लेसन आहे. तुम्ही पण घरी वाचा आणि मला त्याचा व्हिडिओ पाठवा. चला आता पेज नंबर 21 वर आपण पाहूया. क्वेश्चन नंबर 4. नाउ पुट द फॉलोइंग पिक्चर्स इन अ प्रॉपर सिक्वेन्स. योग्य क्रमाने आपल्याला चित्र लावायची आहेत. तर त्या ठिकाणी जर आपण हा जो लेसन आहे याचा विचार केला तर 1 नंबरला कोणतं चित्र येईल, 4थ्या क्रमांकाचं चित्र की ज्या ठिकाणी उंट जाळाजवळ उभा आहे आणि त्याच्या समोर तो कोल्हा आहे. याला 1 नंबर द्यावा लागेल. 2 नंबर कोणतं येईल, उंटाचा पाठीवर कोल्हा बसलेला आहे. 1 नंबरचे चित्र नदीमधून ते प्रवास करत आहेत, त्याला 2 नंबर द्यावा लागेल. 3 नंबर कोणतं येईल,
ओला त्या ठिकाणी हॉलिंग करतोय म्हणजे केकाटतोय आणि उंट शेतामध्ये त्याला 3 नंबर द्यावा लागेल. 4 नंबर कोणतं येईल? शेतकरी येतोय उंटाला मारतोय त्याला 4 नंबर. 5 नंबर कोणतं येईल? नदीच्या मध्यभागी येऊन उंट बुडी मारतोय 5 नंबर. अशा प्रकारे या क्रमाने तुम्हाला चित्र लावायची आहेत. तुम्ही या पेजचे झेरॉक्स काढायचं आणि चित्र त्या झेरॉक्सवरून चित्र कापायची आणि त्या वहीवर क्रमाने लावायची. चला नंबर 5, कॉपी an appropriate line or lines from the story for each of the pictures above. अजून तुम्हाला याच्यासोबत काय करायचंय? हे चित्र तुम्ही तुमच्या वहीवर चिकटवलं की त्याच्यानंतर या पाठामधून त्या चित्राला योग्य बसेल अशी ओळ काढायची आणि त्या ठिकाणी लिहायची, म्हणजे त्या चित्राचं ते वर्णन होईल. ओके, चला लर्निंग अबाउट लँग्वेज. आता ग्रामरचा पार्ट आहे, पाहूया. नाउन्स. रीड द फॉलोइंग वर्ड्स अँड देन पुट देम इन द प्रॉपर रो इन द टेबल. आपल्याला खाली काही नाउन्स दिलेले आहेत. त्या नाउन्स मध्ये पीपल लोकांची नावं आहेत किंवा लोक आहेत, अॅनिमल्स प्राण्यांची नावं आहेत, थिंग्स प्लेसेस ठिकाणं आहेत, थिंग्स वी कॅन फील सी एटसेट्रा आपल्याला जाणवतील आपण पाहू शकू अशा गोष्टी आहेत, थिंग्स वी कॅनॉट टच और सी आपण स्पर्श करू शकत नाही किंवा पाहू शकत नाही अशा पण गोष्टी आहेत. तर आपल्याला त्या नाउन मधून सगळे काढायचे आहे, या कॉलम मध्ये भरायचे आहे. चला पहिले मी नाउन्स वाचून घेतोय मित्रांनो. कॅमल, जॅकल, वॉटर, विलेज, फार्म, फील्ड, टाइम, ट्रिक, ट्रीट. हॅबिट, हॅपीनेस, ग्रँडपा, फ्रेंड्स, फार्मर, हेल्पर्स, राधिका, स्टिक, शुगर केन. हे शब्द आहेत. चला पीपल मध्ये काय काय येईल यांच्यामध्ये? हे पहा, ग्रँडपा, फ्रेंड्स, फार्मर्स, हेल्पर्स, राधिका एवढे शब्द पीपल मध्ये येतील. वहीवर लिहायचं बरं बेटा तुम्ही. अॅनिमल्स मध्ये काय काय येईल या शब्दांमधून? कॅमल येईल आणि जॅकल येईल. प्लेस मध्ये काय काय येईल? विलेज येईल, फार्म आणि फील्ड हे शब्द येतील. थिंग्स वी कॅन सी और फील आपण पाहू शकतो अशा कोणत्या गोष्टी आहेत? वॉटर आहे, स्टिक आहे, शुगर केन आहे. थिंग्स वी कॅनॉट टच और सी आपण स्पर्श करू शकत नाही, पाहू शकत नाही अशा कोणत्या गोष्टी आहेत? टाइम, ट्रिक, ट्रीट, हॅबिट, हॅपीनेस. तर एवढे शब्द या अशा प्रकारे कॉलम मध्ये तुम्हाला वहीत लिहायचे आहे. खाली काय म्हटलंय? द वर्ड्स इन द टेबल अबोव आर टुगेदर नोन ॲज नाउन. हे जे सगळे शब्द आहेत त्यांना नाउन असं म्हणतात. ऍड 2 more words to each row in the table. आता ह्या टेबल मध्ये आपण शब्द भरलेली आहेत. आपल्याला आणखीन आपले स्वतःचे 2-2 शब्द त्या टेबल मध्ये भरायचे आहेत. पीपल मध्ये 2 शब्द मी माझे स्वतःचे टाकतोय. एक डॉक्टर, दुसरं राजू. अॅनिमल मध्ये माझे स्वतःचे 2 शब्द टाकतोय, लॉयन आणि मंकी. प्लेस मध्ये सिटी, स्कूल. थिंग्स वी कॅन फील सी मध्ये ट्री, रिव्हर. थिंग्स वी कॅनॉट टच सी एअर आणि थॉट. तर हे शब्द मी टाकलेले आहेत, तुम्ही मित्रांनो वहीवर लिहायचं. चला पेज नंबर 22 वर पाहूया. सेंटेन्स बोर्ड. युजिंग वर्ड्स इन द नेबरिंग बॉक्सेस ट्राय टू मेक ॲज मेनी मिनिंगफुल सेंटेन्सेस ॲज यू कॅन. या ठिकाणी टेबल दिलेला आहे, त्या टेबल मध्ये काही शब्द आहेत. त्या शब्दांचा उपयोग करून जेवढी जास्त वाक्य तुम्हाला बनवता येतील तेवढी वाक्य बनवा. काही एक्झाम्पलची वाक्य दिलेली आहेत. पहिले मी टेबलातले शब्द वाचतो म्हणजे वाक्य कोणती त्याला कळेल. डीड, डज, डू, कॅन, विल, हॅव, हॅज. कॉलम नंबर 2. दे, आय, इट, यू, ही, शी, वी. कॉलम नंबर 3. जम्प्ड, फ्ल्यू, ट्राइड, वेक, सिंग, रीड, सॉल्व. कॉलम नंबर 4. डाउन, अवे, अप, हार्ड, सॉफ्टली, बुक्स, पझल्स. आता त्यांनी एक्झाम्पल म्हणून काही वाक्य दिले मित्रांनो. नंबर 1. दे जम्प्ड डाऊन म्हणजे तुम्ही या शब्दांचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य बनवू शकता. दुसरं आहे
हॅज शी सॉल्व्ड पझल्स? प्रश्नार्थक वाक्य तयार केलंय. तिसरे, यू कॅन डू इट. अशी 3 वाक्य दिलेली आहेत. राईट डाऊन एनी 5 ऑफ द सेंटेन्सेस यू कॅन. तुमची स्वतःची 5 वाक्य बनवा. रिमेंबर द फर्स्ट लेटर ऑफ अ सेंटेन्स इज ऑलवेज इन कॅपिटल लेटर. लक्षात ठेवा, तुम्ही जी वाक्य बनवताय त्याचा पहिला शब्दाचा पहिला अक्षर कॅपिटल पाहिजे. युअर सेंटेन्सेस विल एंड विथ आयदर अ फुल स्टॉप और अ क्वेश्चन मार्क. तुमचं जे वाक्य शेवट होतंय, समारोप होतोय, संपतंय, त्या ठिकाणी एक तर फुल स्टॉप पाहिजे, नाहीतर मग क्वेश्चन मार्क म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह पाहिजे. पहिलं वाक्य बनवतोय मी, इट फ्ल्यू अवे, फुल स्टॉप. दुसरं, वी रीड बुक्स, फुल स्टॉप. तिसरं, शी सॉल्व्ड पझल्स, फुल स्टॉप. चौथं, डज ही सिंग सॉफ्टली, क्वेश्चन मार्क. पाचवं, विल यू वेक अप, क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे मी 5 वाक्य माझी बनवली आहेत. तुम्हाला सुद्धा तुमची स्वतःची 5 वाक्य बनवायची आहेत मित्रांनो. आणि मला त्या वहीचा फोटो पाठवायचा आहे. लर्निंग अबाउट लँग्वेज. प्रोनाउन्स पाहूया काय म्हटलंय. रीड द वर्ड्स इन द सेकंड कॉलम ऑफ द सेंटेन्स बोर्ड. हा जो सेंटेन्स बोर्ड आपण पाहिला याचा सेकंड कॉलम म्हणजे दे, आय, इट, यू, ही, शी, वी हा कॉलम. दे आर कॉल्ड प्रोनाउन्स. याला प्रोनाउन्स असं म्हणतात. प्रोनाउन्स आर वर्ड्स दॅट स्टँड्स फॉर नाउन. म्हणजे जे नामाच्या ऐवजी वापरले जातात त्यांना प्रोनाउन असं म्हणतात. दे आर युज्ड व्हेन वी नो व्हॉट नाउन्स वी आर टॉकिंग अबाउट. कोणत्या नामाविषयी आपण बोलतोय असं जेव्हा आपण वापरतो तेव्हा आपण प्रोनाउन त्याऐवजी वापरतो. लिस्ट द इंग्लिश प्रोनाउन्स आय, वी, यू, ही, शी, इट, दे. हे इंग्रजीतले प्रोनाउन्स आहेत. वन बिलो द अदर. हे तुम्ही एका खाली एक लिहा. राईट इक्विव्हॅलेंट प्रोनाउन्स इन युअर मदर टंग अगेन्स्ट ईच. त्याच्या समोर मराठीत त्यांना काय म्हणतात किंवा मराठीचे जे प्रोनाउन्स आहेत, सर्वनाम आहेत ते लिहा. कम्पेअर देम, डिस्कस व्हॉट यू नोटीस. तुमचं लक्षात काय आलं ते लिहा. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण पेज नंबर 20, 21, 22 असं सगळं संपवलेलं आहे. तुम्हाला हे सगळं लिहायचंय वेळेवर आणि मला पाठवायचंय. तो लेसन जो आहे तो वाचायचा पण आहे, त्याचा व्हिडिओ बनवून पाठवायचा आहे. ठीक आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक करा, इतरांना शिकण्यासाठी शेअर करा. ज्ञान संपदा युट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण याच्यानंतर जे येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला मिळाले पाहिजेत. ओके फ्रेंड्स, ठीक आहे. पुढच्या लेसन मध्ये, पुढच्या व्हिडिओ मध्ये पुढचा लेसन आपण पाहणार आहोत. बाय बाय.